दुधाळा येथील शेतकरी केशव किसन काळे यांच्या शेतातील गोठ्याला मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याने शेती उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झाला आहे। या आगीमध्ये त्यांचं 5 ते 6 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे। महसूल विभागामार्फत मंडळ अधिकारी घनश्याम दलाल व तलाठी आंबुलकर यांनी शेतकरी केशव काळे यांच्या गोठ्यातील आगीमुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला आहे। शेतातील लाइट खांब मोठ्या प्रमाणात वाकल्याने हा शॉर्ट सर्किट झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे। काळे यांनी वारंवार महावितरणकडे या तारांबद्दल तक्रार केली होती, तरी सुद्धा याची दखल घेतलेली नाहीये असं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे। आग लागून लाखो रुपयांचं शेती अवजार जळून खाक झाले आहेत, तर महावितरण मंडळाने याची दखल घ्यावी अशी मागणी शेतकरी आणि ग्रामस्थांनी केली आहे। स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। आपण केशव किसन काळे यांच्या शेतामध्ये आहोत। रात्री 1:30 दरम्यान इथे शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला आग लागली व मोठ्या प्रमाणात शेतीविषयक अवजारांचं नुकसान झालेलं आहे। आपल्यासोबत केशव काळे शेतकरी आहेत इथे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय काय नुकसान झाली, काय काय जाळपोळ झाली। जाळपोळ म्हणजे सर्वच झालेली आहे इथं, म्हणजे सर्वच जाळपोळ झाली साहेब। शेती अवजारं पूर्णच गेलेले आहेत, त्याच्यानंतर माझे पाईपचे सट चार सट जळालेले आहेत, त्याच्यानंतर ड्रिप गेली, शेती अवजार पूर्ण म्हणजे काय जे ते सर्वच गेलेलं आहे। आता काय सांगावं, म्हणजे सर इथं म्हणजे सांगायसारखं म्हणजे काहीच तुमच्या समोरच आहे ना, हे सगळं जळालं ना, काहीच नाही शिल्लक राहिलं। प्रशासनाला मदत मागितल्यानंतर आपल्याला काय काय मदत मिळाली, कोण आलं आणि कोण नाही आलं त्याच्यामध्ये? हे आपले विद्युत मंडळाचे साहेब आले, ते लाईनमन साहेब आला, ते पाहून गेला, ते म्हणला 1 घंट्यात येऊन मी काय करायचं ते करतो असं करतो, अजून त्याचा पत्ता नाही, कुणीच नाही। त्याच्यानंतर ठाणेदार ते साहेब येऊन गेले, पोलीस स्टेशनचे आपले पटवारी साहेब आले, सर्वच येऊन गेले बा येऊन। आता ते काय करतात काय नाहीत करत हे काय सांगावं। आता प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे म्हणजे सर, म्हणजे आपल्याला मदत भेटली पाहिजे बा, काही भेटलं तर हे मदत जेवढी भेटेल एवढी चांगलीच आहे बा। साधारण किती आपलं नुकसान झालेलं? माझं नुकसान तर 5-6 लाखापर्यंत पूर्णच नुकसान झालेलं आहे, याच्यात मी काय करणार। बरं, तर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की 5 ते 5.5-6 लाखापर्यंत त्यांचं नुकसान झालेलं आहे। पोलीस प्रशासन येऊन गेलेले आहेत, तलाठी यांच्या इथे येऊन गेलेले आहेत, तर भरपूर म्हणजे प्रशासनाकडून लोक येऊन गेले आहेत। त्यांनी आल्यानंतर इथे पंचनामा वगैरे केला आहे का? पंचनामा केलेला आहे, फक्त आपला पोलीस स्टेशनला गेलो तर तिथे लाईन नसल्या कारणानं ती आपला जे हे रिपोर्ट द्यायचं आहे ते दिले गेला नाही। बरं, तर लाईट नसल्या कारणामुळे त्यांची तक्रार देण्यात आली नाही, कारण ऑनलाईन प्रोसिजर असते, तर त्यांना परत बोलवलं आहे का आपल्याला? ते म्हणले नंतर या म्हणले, हे क्लिअर झाल्याच्या नंतर या म्हणले बाबा तुम्ही घ्यायला तयार आहो म्हणतो। ठीक आहे, यांची तक्रार घेण्यात येईल, पंचनामासुद्धा झालेला आहे तलाठीकडून। तर यांची एवढंच आहे की यांचं जे नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात, एक कोरोनाने शेतकरी आधीच संकटात होता आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये जे आग लागली आहे शॉर्ट सर्किटमुळे, तर विद्युत विभागाने इथे लक्ष देण्याची गरज आहे। शॉर्ट सर्किट का होतो, कशामुळे होतो, याकडे लक्ष दिलं पाहिजे। वारे पाण्याचे दिवस असतात मान्य आहे, पण त्याच्यामध्ये डिस्टन्स असलं पाहिजे वायरिंगमध्ये। आणि जे खांब आहेत त्यांच्या शेतामध्ये, अजून काय तक्रार आहे का खांबाचे? आपण खांब्याचे आहेच ना, ते खालच्या याच्यात ते पाहा तुम्ही शेतात पाहा ना, ते बी पोल हाताला टेका लागली नाही, ती बी मेन लाईनच आहे बाबा। त्यांचं म्हणणं आहे की अजून एक यांच्या शेतामध्ये खांब आहे, ते खूप गुईला टेकतील अशी खांबाची अवस्था झाली, म्हणजे वेळीच हानी होऊ नये म्हणून याने विद्युत विभागाने महावितरण विभागाने याकडे लक्ष द्यावं आणि यांचं जे नुकसान झालेलं आहे खरोखर प्रशासनाने लवकर तातडीने यांना मदत पोहोचवावी आणि अशा पद्धतीने यांना खूप सहकार्य केलं। समाजसेवक ज्येष्ठ समाजसेवक दुधाळ्यामधून मधुकर काळेसुद्धा आले होते आणि त्यांनी मला सूचना केली असता मी व माझे सहकारी बाळा साखरे आम्ही त्वरित तिथं रात्री 1:30 दरम्यान हजर झाले असताना यांना मदतीच्या मन दलसुद्धा आलं होतं आणि अग्निशमन दलाच्या जवान येऊन यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा आग आटोक्यात आली नाही। अजूनसुद्धा मागे लवकरात लवकर मदत जाहीर करावी व यांचे नुकसान झालेलं आहे, गर्दी पाण्याचे दिवस जवळ आलेले आहे, संकट प्रसन असेल, पाईपलाईन असेल, अजून खूप म्हणजे गुरांचं इथे जीवनावश्यक गुरांचं जे विचार असतं खाद्य असतं ते इथे झालेलं आहे, तर अशा पद्धतीने सरकारने यांना लवकरात लवकर मदत करावी। सुदैवाने कुठलीही जीवित हानी झालेली नाही आहे, पण यांचं खूप मोठं भांडवल इथे उद्ध्वस्त झालेलं आहे जाळपोळमध्ये, तर सरकारने यावर दखल घ्यावी। आणि परत एकदा स्टार महाराष्ट्रच्या वतीनं विद्युत विभागाला विनंती आहे की लवकरात लवकर यांना जे सुखसुविधा आहेत त्या पुरवाव्यात आणि जरा लाईटकडे लक्ष द्यावं अशी विनंती केली जात आहे। बाळा साखरेसह पंढरी गायकवाड, स्टार महाराष्ट्र न्यूज।